तर आपण नेक्स्ट कन्सेप्ट नोमेनक्लेचर हा पाहणार आहोत आणि त्यामध्ये फर्स्ट नोमेनक्लेचर ऑफ अल्कोहोल्स. देर आर 3 सिस्टीम ऑफ नोमेनक्लेचर ऑफ मोनोहेड्रिक अल्कोहोल. फर्स्ट टाइप कॉमन or trivial name, second carbinol system, and third IUPAC system. Now first type common or trivial name. तर यामध्ये आपण कॉमन सिस्टीममध्ये आपल्याला नावं द्यायची आहेत. तर त्यामध्ये अकॉर्डिंग टू रूल आपल्याला काय करायचे आहेत, नोमेनक्लेचर करायचं आहे. तर कॉमन सिस्टीममध्ये आपल्याला अल्कोहोलला नावं देत असताना स्पेशली मोनोहेड्रिक अल्कोहोलला आपल्याला कशा पद्धतीने लेबल करायचे, ॲज अ अल्किल अल्कोहोल. रूल काय सांगतो आहे, अल्किल अल्कोहोल. मग या ठिकाणी आपण फॉर एक्झाम्पल CH3OH घेतला आहे. या फॉर्म्युल्यामध्ये CH3 हा अल्किल ग्रुप आहे आणि CH3 हा मिथिल ग्रुप आहे आणि OH हा अल्कोहोल आहे. म्हणजे या ठिकाणी अल्किल ग्रुप कोण आहे, मिथिल आहे. मग अगोदर मिथिलचं नाव लिहायचे आणि त्यानंतर काय करायचे, अल्कोहोल लावायचे. म्हणजे नाव काय येईल आता, CH3OHचं मिथिल अल्कोहोल. म्हणजेच अगोदर अल्किल ग्रुपचं नाव लिहायचे आणि त्यानंतर काय लावायचे, अल्कोहोल लावायचे. त्यानंतर सेकंड रूल आहे की आयसोमेरिझम. तर आपण 11th आयसोमेरिझम कन्सेप्ट पाहिला आहे. आयसोमेरिझम आपण कशाला म्हणतो, सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला असेल पण स्ट्रक्चरल अरेंजमेंट ही कशी असेल, वेगळी असेल, त्याला आपण काय म्हणतो आहे, आयसोमेरिझम म्हणतो आहे. मग आयसोमेरिझममध्ये एन, आयसो, निओ, सेकंडरी, टर्शरी ह्या काय करू शकतो, आपण प्रिफिक्स लावू शकतो. मग या ठिकाणी आयसोमेरिझम जी आहे ती आयसोमेरिझम ही हायर मेंबरमध्ये ऑकर असते, ॲबो C3. मग या ठिकाणी आपल्याला रूल काय सांगितलेला आहे, नेम ऑफ हायर अल्किल ग्रुप ऑल्सो इन्क्लूड प्रिफिक्सेस लाईक नॉर्मल, आयसो, सेकंडरी अँड टर्शरी. मग आता यांना प्रिफिक्स केव्हा लावतो आपण, जेव्हा कार्बनची स्टेट असेल तेव्हा एन प्रिफिक्स लावतो. आयसो प्रिफिक्स केव्हा लावतो, जेव्हा चेनमध्ये सेकंड कार्बनवरती एक कार्बन अटॅच असेल तेव्हा प्रिफिक्स हा काय लावतो आपण, आयसो लावतो किंवा सेकंडरी लावू शकतो. टर्शरी केव्हा लावू शकतो आपण, जेव्हा एक कार्बनला 3 कार्बन अटॅच असेल तेव्हा प्रिफिक्स हा काय लावतो आपण, टर्शरी. म्हणजेच कॉमन सिस्टीममध्ये फर्स्ट रूल काय सांगितला आहे, अल्किल अल्कोहोल, आणि सेकंड काय सांगितलेलं आहे, हायर अल्किल ग्रुप ऑल्सो इन्क्लुडेड प्रिफिक्सेस ऑफ अल्कोहोल लाईक नॉर्मल, आयसो, सेकंडरी अँड टर्शरी. सेकंड सिस्टीम कार्बिनॉल सिस्टीम. या कार्बिनॉल सिस्टीममध्ये डेरिव्हेटिव्ह ऑफ मिथिल अल्कोहोल काय केलेलं आहे, कन्सिडर केलं आहे आणि त्यालाच काय म्हटलेलं आहे, कार्बिनॉल म्हटलेलं आहे. मग या ठिकाणी परत कार्बिनॉल घेतलं आहे. अल्किल ग्रुप अटॅच टू कार्बन कॅरिंग OH ग्रुप आर टर्म ॲज अल्फाबेटिकल ऑर्डर. म्हणजेच या ठिकाणी जर अल्किल ग्रुप सारखे असतील तर आपण प्रिफिक्सेस डाय, ट्राय, टेट्रा यूज करू शकतो आणि जर अल्किल ग्रुप वेगळे असतील तर त्या ठिकाणी कशाचा वापर करतो आपण, अल्फाबेटिकल ऑर्डरचा वापर करू शकतो. मग या ठिकाणी काय दिलं आहे रूल, द कार्बन कॅरिंग OH ग्रुप आर टर्म इन अल्फाबेटिकल ऑर्डर देन द सफिक्स कार्बिनॉल इज ॲडेड. फॉर एक्झाम्पल CH3, CH2OH. म्हणजे हा जो कार्बन आहे तो काय कन्सिडर केला आहे, कार्बिनॉल कार्बन. त्यानंतर थर्ड सिस्टीम आहे IUPAC सिस्टीम आहे. IUPAC सिस्टीममध्ये आपण 11th रूल पाहिलेले आहेत. त्या रूलमध्ये फर्स्ट रूल आहे, सिलेक्ट लॉंगेस्ट कंटिन्युअस कार्बन चेन कंटेनिंग मॅक्झिमम नंबर ऑफ कार्बन ॲटम.
तर यामध्ये आपल्याला चेन सिलेक्ट करायची. कशी चेन सिलेक्ट करायची आहे? लॉंगेस्ट चेन कन्सिडर करायची. लॉंगेस्ट म्हणजे कशी चेन असेल की जेणेकरून कार्बनची संख्या ही जास्त असली पाहिजे आणि त्यामध्ये फंक्शनल ग्रुप असला पाहिजे. मग यामध्ये कुठला फंक्शनल ग्रुप आहे? OH आहे. सेकंड रूल काय कन्सिडर केलेला आहे की यामध्ये जी सिलेक्टेड चेन आहे त्या सिलेक्टेड चेनला काय कन्सिडर करायचं आहे? ॲज अ बेसिक ऑर पॅरेंट अल्केन. एंडिंग ई ऑफ पॅरेंट अल्केन इज रिप्लेस्ड बाय OL. देन दे आर नेम्ड ॲज अल्कॅनॉल. तर यामध्ये सिलेक्टेड चेनला आपण बेसिक ऑर पॅरेंट अल्केन कन्सिडर केलं आहे. मग या ठिकाणी अल्केनमधला एंडिंग ई रिप्लेस केला. एंडिंग म्हणजे अल्केनमधला शेवटचा जो ई आहे त्याला रिप्लेस केला आणि OL हा सफिक्स लावला आहे. ई काढून ई रिप्लेस करून आपण काय सबस्टिट्यूट केला आहे? OL केला आहे. म्हणजे कोण तयार झाला? अल्कॅनॉल तयार झाला. थर्ड रूल काय